नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शको, माझ्या सोबतीनं आहेत फक्त राजापूर विधानसभा मतदारसंघाचं नव्हे तर रत्नागिरी जिल्ह्याचं आणि संपूर्ण कोकणचं एक बेधडक नेतृत्व अर्थात आमदार राजन साळवी. राजन साळवी साहेबांबरोबर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. साळवी साहेब, खऱ्या अर्थानं आताच्या घडीला आपल्या मतदारसंघामध्ये रत्नागिरी रिफायनरी नावाचा जो प्रकल्प येऊ घातलाय हा खऱ्या अर्थानं चर्चेचा विषय बनलाय. मला रत्नागिरी रिफायनरी प्रकल्पाबाबत आपली आत्ताची ह्या घडीची अपडेट प्रतिक्रिया अपेक्षित आहे. नेमकं आपलं काय मत आहे या प्रकल्पाबाबत? राजापूर तालुक्यामध्ये काही वर्षापूर्वी रिफायनरी प्रकल्प नाणार या परिसरामध्ये येण्याचा निर्णय झाला होता. मग त्यासंबंधी तिथल्या स्थानिक जनतेने 100% विरोध केला आणि स्थानिक जनतेचा विरोध असल्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी त्या बाबतीमध्ये त्यावेळेचं सरकारनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर चर्चा करून 100% लोकांचा विरोध असल्यामुळे तो प्रकल्प रद्द करून घेतला. हे आपल्याला माहिती आधी सुद्धा रद्द करून घेतला. त्यानंतर त्या कालखंडामध्ये तोच प्रकल्प बारसू, सोलगाव, देवाचे गोठणे, शिवणे या भागामध्ये येण्यासंबंधी तिथल्या लगतच्या लोकांनी, तिथल्या स्थानिक लोकांनी प्रकल्पाची मागणी केली. प्रकल्पाची मागणी केल्यानंतर त्या ठिकाणी प्रकल्प येण्यासंबंधीची सुरुवात त्या ठिकाणी तजवीज सुरू झाली. प्रकल्प येतो म्हटल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी ज्या NGO असतात त्या NGOनी त्या ठिकाणी प्रवेश केला आणि तिथल्या स्थानिक आमच्या गोरगरीब जनतेला माथी भडकवून त्यांना चुकीचं प्रबोधन करून त्या ठिकाणी प्रकल्पाला विरोध करा अशा तऱ्हेची भूमिका घेतली आणि म्हणून त्या ठिकाणी काही लोकांचा पाठिंबा, काही लोकांचा विरोध अशा तऱ्हेने त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मध्यंतरी शिवसेना नेते, युवा नेते आदित्य ठाकरे साहेबांचा दौरा झाला. त्या दौऱ्याच्या वेळेला सुद्धा तिथले जी स्थानिक मंडळी होती मोठ्या संख्येने त्यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं या ठिकाणी प्रकल्प झाला पाहिजे, भूमिका आमच्यापर्यंत आली. अनेक वेळा तिथले स्थानिक लोक विरोधातले आम्हाला भेटले, प्रकल्प पाहिजे म्हणून भेटले, अशा दोन भूमिका आमच्याकडे सतत येत राहिल्या. मग त्यानंतर माननीय या महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्ष माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी ह्या प्रकल्प होण्यासंबंधीची माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडे मागणी केली, पत्र दिलं. ह्याचा अर्थ असा आहे की प्रकल्प व्हायच्या दृष्टीने निश्चितपणे सरकारकडनं एक पाऊल पुढं पडलेलं आहे. हे झाल्यानंतर त्या ठिकाणी शिवसेनेचा मी स्थानिक आमदार म्हणून तिथली परिस्थिती पाहिली तर ह्या संपूर्ण कोकणामध्ये पाहिली, त्या मतदारसंघात पाहिली, जिल्ह्यामध्ये पाहिली तर आजच्या घडीला त्या ठिकाणी बेरोजगारी मोठ्या प्रमाणावरती आहे. हजारो विद्यार्थी दरवर्षाला पास होऊन बाहेर पडतात. लोकांच्या हाताला काम मिळत नाही आहे. त्या पार्श्वभूमीवर समजा हा प्रकल्प आला तर त्या ठिकाणी स्थानिक लोकांना नोकऱ्या मिळणार हा विश्वास मला या ठिकाणी वाटतो आणि म्हणूनच माननीय शिवसेना पक्षप्रमुख माननीय मुख्यमंत्र्यांच्या मागणीप्रमाणे हा प्रकल्प व्हावा अशा तऱ्हेची माझी भूमिका आहे. त्या भूमिकेशी मी सहमत आहे आणि या भूमिकेशी माझी स्थानिक सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी शिवसैनिक त्या ठिकाणी पाठीशी आहेत. म्हणून हा प्रकल्प व्हावा अशा तऱ्हेची माझी मागणी राहणार आहे. खरं तर आमदार राजन साळवी ज्यावेळी आपली भूमिका मांडतात त्यावेळी ती भूमिका ही अर्थातच सर्वांचं मत होतं, सर्वांचं मत तयार होतं आणि ती ठामपणे मांडतात. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. सर, मगाशीच आपण NGOच्या मुद्द्याला हात घातला. मला त्याच अनुषंगाने पुढे जायचं. NGOनी इथं येऊन रत्नागिरी किंवा राजापूर परिसरात येऊन लोकांची माती भडकवली असं आपलं म्हणणं आहे. ह्या NGO आजही इथं कार्यरत आहे. त्यांना कुठंतरी कायमस्वरूपी थोपवण्यासाठी आपण आपल्या शासकीय स्तरावरती काही प्रयत्न करणार आहात की नाही? विषय महत्त्वाचा आपण मांडला त्या ठिकाणी की राजापूर तालुक्याच्या अडीअडचणीच्या वेळेला उदाहरणार्थ याचं म्हटलं तर इथे अतिवृष्टी झाली, तौते वादळ आलं, ह्या अतिवृष्टीमध्ये अनेक प्रचंड नुकसान झालं. ह्या संपूर्ण परिस्थितीमध्ये कधी एकही NGO महाराष्ट्राच्या बाहेरची असेल, महाराष्ट्राच्या आतली असेल, कधी आमच्यापर्यंत पोहोचली नाही. NGO म्हटल्यानंतर त्यांची ती जबाबदारी होती की इथल्या असल्या जनतेला मदत करण्याची भूमिका त्यांनी स्वीकारायला पाहिजे होती. तेव्हा कधी फिरकले नाही. पण या ठिकाणी जैतापूरचा प्रकल्प येण्याचा विषय झाला, नाणारचा प्रकल्प येण्याचा विषय झाला, ताबडतोब ह्या NGOने त्या ठिकाणी लक्ष घातलं, या ठिकाणी आले, या लोकांना भेटले, या लोकांची माती भडकवून त्यांना चुकीचं प्रबोधन केलं गेलं आणि त्या ठिकाणी संघर्ष करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून या NGOना आम्ही विरोध 100% करतोय, करणार आहोत. पण या NGOना सुद्धा स्थानिक लोकांनी सुद्धा विरोध केला पाहिजे आणि प्रशासनाकडे आम्ही तक्रार दिलेली आहे
की अशा तऱ्हेच्या NGO असलेल्या संस्था त्यांची माणसं हितवणीतलं वातावरण दूषित करत आहेत, तरी यांना या ठिकाणी यायला अटकाव करावा अशा तऱ्हेची आम्ही प्रमुख मागणी प्रशासनाकडे केलेली आहे. निश्चितच साहेब, इथून पुढे जात असताना मला विचारायचं आहे की आताच्या घडीला रिफायनरी प्रकल्पाबाबत विरोधाचं वातावरण हे NGOंकडनं तयार केलं जातं, हे आपणही सांगताय आणि अर्थातच ते सर्वांना माहिती देखील आहे. गावागावामध्ये पोहोचून रिफायनरी प्रकल्पाची नेमकी गरज काय, हा प्रकल्प जर या भागामध्ये आला तर काय काय फायदे होतील, याबाबतचं प्रबोधन करण्यासाठी आपण काही पाठपुरावा किंवा पुढाकार हे घेणार आहात? योगायोग असा चांगला झाला की परवा त्या ठिकाणी कंपनीच्या वतीने असेल किंवा MRDCच्या वतीने असेल, त्या ठिकाणी त्या जागेच्या संरक्षणासाठी टीम गेली होती. त्या गेलेल्या टीमला तिथल्या स्थानिक लोकांनी थांबवलं आणि त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी एक आंदोलन स्वरूपामध्ये आपली भूमिका मांडली. त्या ठिकाणी प्रशासन गेलं, प्रशासन त्यांना शब्द दिला की यासंबंधी तुमच्या काय अडचणी असतील, काय सूचना असतील तर तुम्ही येऊन शासन दरबारी मांडा. आणि याकरता माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या अध्यक्षतेखाली MRDCचे अधिकारी आणि त्या विभागातले असलेले लोकप्रतिनिधी, त्यामध्ये सदस्य ग्रामपंचायत असेल, त्यामध्ये सरपंच असेल, सदस्य पंचायत समिती असेल, जिल्हा सदस्य असेल आणि त्या ठिकाणी आमदार म्हणून त्या ठिकाणी मी असेल, ह्या सर्व मंडळींना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला एक पत्र आलेलं आहे आणि आपण त्या बैठकीला उपस्थित असं आम्हाला सांगितलं आहे. म्हणून मी आज संध्याकाळी 4 वाजता त्या बैठकीला मी उपस्थित राहणार आहे आणि त्या ठिकाणी त्या असलेली भूमिका उपस्थित लोक मांडतील आणि त्यानंतर त्याचं एक पाऊल पुढे पडेल असं मला वाटतं. निश्चितच साहेब, खरं तर ना ज्या पठारावरती बारसू, धोपेश्वर, गोवळचं जे पठार आहे, या पठारावरती ही भव्य दिव्य अशी रिफायनरी उभी राहणार आहे, प्रस्तावित आहे. साहेब, आताच्या घडीला आपल्या कोकणात जर पाहिलं तर अशी कित्येक पठारं, ही माळ रानासारखी उघडी पठारं ही त्या ठिकाणी पाहायला भेटतात. या पठारांवरती एखादी इंडस्ट्री येणं, उद्योग व्यवसाय उभा राहणं, नेमकं तुम्ही कोकणचं चित्र कसं पाहताय? खरं तर आपल्या मतदारसंघात ही रिफायनरी येते, भविष्यातलं राजापूरचं चित्र तुम्ही नेमकं कसं पाहताय? कोकण म्हटलं की निसर्गाने नटलेलं, सजलेलं, फुललेलं कोकण. ह्या कोकणाचं सौंदर्य हे कुठं जगामध्ये पाहायला मिळू शकत नाही, असं तऱ्हेचं कोकण आमचं सजलेलं आहे. ह्या कोकणामध्ये सुद्धा त्याबरोबर सुद्धा पर्यटन येतात, पर्यटन जातात, पण त्याबरोबर सुद्धा बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हजारो विद्यार्थ्यांनी आज बाहेर पडत आहेत शिक्षण घेऊन, पण नोकऱ्या मिळत नाही. अशा तऱ्हेचे समजा प्रकल्प आपल्या इथं आले, त्यांच्यामुळे प्रदूषण होणार नसेल, कसलं जागेचं विस्थापन होणार नसेल, कोणतंही मंदिर जात नसेल, त्या सड्यावरती जी कातळ जागा आहे त्या ठिकाणी कुठचंही शेती पिकत नसेल आणि तो सडा वर्षानुवर्ष तसाच पडून राहिला असेल, तर त्या ठिकाणी समजा अशा तऱ्हेचा एखादा कारखाना आला, रिफायनरी प्रकल्प असो आणि कुठचे प्रकल्प असो आले, तर निश्चितपणे त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होईल, तिथल्या रोजगार उपलब्ध होईल, तिथल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं शेतसारा, जिल्ह्याचं उत्पन्न वाढेल. आणि त्यातून मला वाटतं की भविष्यातल्या कालखंडामध्ये या ठिकाणी लाखोच्या वरती लोकांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार मिळेल, त्यातून लोकांची उन्नती होईल, अनेक गोष्टी, एक विकसित असा संपूर्ण माझा मतदारसंघ होईल आणि महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्हा हा निश्चितपणे एक आदर्श जिल्हा विकसित होईल असं तऱ्हेचं माझं या ठिकाणी मत आहे. आणि एवढ्या मोठ्या स्तरावरती गेलेल्या रत्नागिरी जिल्ह्याचे एक भविष्यातला रत्नागिरी जिल्ह्यातही मंत्रिपद राजन साळवी साहेबांच्या रूपानं हे जिल्ह्याला भेटेल अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांची आणि मतदारांची. साहेब, आपण पत्र दिलेलं होतं कोयनेचं पाणी या रिफायनरी प्रकल्पासाठी भेटावं म्हणून, नेमकी ती संकल्पना काय आणि तुमच्या मनामध्ये नेमकं ते काय, थोडंसं सविस्तर ऐकायचं त्या विषयाचं. राजापूर तालुक्यामध्ये भविष्यामध्ये हा रिफायनरी प्रकल्प आला तर त्या अनुषंगाने आमच्या लोकांचा फायदा काय, तर त्याच्यामधला महत्त्वाचा मुख्य मुद्दा म्हणजे लोकांच्या दृष्टीने पिण्याचं पाणी. आपल्याला माहिती आहे की आपल्या इथे सातारा आणि रत्नागिरी जिल्हा याच्या हद्दीवरती कोयनाचं पाणी आहे. तिथून ते पाणी संपूर्ण विसर्ग होऊन नदीला, समुद्राला पुढे जात असतं. मग ते जाण्यापेक्षा तो विसर्ग जो होतो ते समजा पाणी ज्या कंपनीला लागणार असणार त्यांच्या कंपनीच्या वापराकरता, तर माझी त्या अनुषंगाने शासनाकडे मागणी राहणार आहे की कोयनेपासून म्हणजे सातारा चिपळूणपासून मध्ये चिपळूण आहे, संगमेश्वर आहे, त्यानंतर आमचा हातकंबा आहे, त्यानंतर लांजा आहे, राजापूर आहे, अशा सर्व 5 ते 6 तालुक्यामधून ती पाण्याची पाईपलाईन अशी मोठी आणली गेली तर निश्चितपणे माझी मागणी राहील ह्यांनी पाणी घ्यावं. आमचं काही म्हणणं नाही, समुद्राला पाणी जातं आहे, पण त्या येत असताना सुद्धा मधली असलेली अनेक गावं, अनेक खेडी, अनेक शहरं
त्यालाही समजा पाणी मिळालं तर भविष्यातल्या कालखंडामध्ये लोकांना पिण्याचा प्रश्न, सिंचनाचा प्रश्न हा 100% मिटेल अशी ती माझी इच्छा आहे. म्हणून तो येत असेल पाणी तर ते पाणी इथून यावं व त्याचा फायदा आमच्या आम जनतेला मिळावा अशी ती माझी प्रमुख मागणी राहणार. दुसरी मागणी त्याच्यामध्ये माझी राहणार आहे की मुंबई गोवा महामार्ग हा पूर्ण झालेला आहे, त्याचं आता काम चालू आहे. तर दुतर्फा त्या ठिकाणी 1 लाख झाडाची लागवड दोन्ही साईडला झाली तर पर्यावरणाचा समतोल जो राखायचा आहे तो नक्की तो राखला जाईल अशी तुमची माझी अपेक्षा आहे. आणि तिसरी मागणी त्या ठिकाणी महत्त्वाची आहे की आज आपण माहिती पाहिलं असेल राजापूर तालुक्यामध्ये, राजापूर शहरामध्ये सतत वर्षानुवर्षे पाणी भरते. मग तो जो आपली जी नदी आहे त्या ठिकाणी, त्या नदी कोदोली नदी आहे, तिथल्या आमच्या त्या नद्या 2-3 आहेत, त्या नदीमधला समजा गाळ उद्या उपसला तर निश्चितपणे पाण्याचं सखलतेने ते समुद्राला पाणी निघून जाईल. आणि जे राजापूर शहरामध्ये सतत पाणी भरतं पावसाच्या दरम्यान 4 ते 5 वेळा ते निश्चितपणे थांबलं जाईल. अशा तऱ्हेच्या अनेक प्रमुख मागण्या या ठिकाणी माझ्या आहे. मग त्या अनुषंगाने या ठिकाणी सुंदर असं स्वच्छ असं एक हॉस्पिटल व्हावं, लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने एक हॉस्पिटलच्या माध्यमातून चांगल्या तऱ्हेचे डॉक्टर यावे, चांगल्या तऱ्हेची सुविधा मिळावी. त्या ठिकाणी शैक्षणिक संस्था त्यातून इथले असणारे आमचे अशिक्षित लोक आहेत त्यांना प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी त्यांना चांगल्या तऱ्हेचं शिक्षण मिळेल. अशा तऱ्हेच्या अनेक पद्धतीने समजा या ठिकाणी विकास झाला तर संपूर्ण माणसाचा उन्नती वर्ग वाढणार आहे आणि भविष्यातला कायापालट होणार आहे असं माझं मत या ठिकाणी आहे. निश्चित सगळे अगदी मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय. फारच बिझी शेड्यूल आहे आपलं देखील, कारण आज मीटिंग्स आहे. आजच्या घडीला अगदी थोड्या वेळापूर्वी इकडचे जे स्थानिक भूमिपुत्र जमीन मालक आहेत यांनी आपली भेट घेतली. MIDCच्या अधिकाऱ्यांबरोबर आपली चर्चा झालेली आहे. नेमकं काय प्रतिसाद देणार आहात, काय उत्तर आता ह्या सर्वसामान्य म्हणजे सर्व जे जमीन मालक आहेत तिकडचे स्थानिक आहेत यांच्याबरोबर नेमकी आता काय माहिती या मीटिंगच्या निमित्तानं आपण पोहोचतो? मी राज्य शासनाचा एक आमदार प्रतिनिधी आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला विविध विभागाचे अधिकारी येतात तर त्यांची नक्की जबाबदारी असते स्थानिक आमदारांची भेट घेणे. त्यांनी माझी इथं भेट घेतली, आजच्या बैठकीला आलो असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये ज्यांच्या इथे जागा आहेत त्या जागा देण्यासंबंधी संमती या ठिकाणी अनेक लोकांनी माझ्या व्यक्त केलेल्या आहेत. त्यांनी मला सांगितलं की आम्ही जेव्हा भेटून जिल्हाधिकाऱ्यांना आणि MIDC अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत की आम्ही आपल्याला जागा द्यायला तयार आहोत. मग ती थोडी माहिती मी घेतली. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 3-3.5 हजार एकर जागा संमतीने आता देण्यासंबंधी तजवीज झाली असं मला समजतं. एक चांगली गोष्ट आहे, एक आनंदाची गोष्ट आहे की त्या अनुषंगाने जागा संमती स्वतःहून दिली तर पुढे प्रकल्प व्हायला काही तडजोड राहणार नाही असं माझं मत या ठिकाणी आहे. अर्थातच साहेब, आणि अगदी सकाळपासून आम्ही देखील काही जमीन मालकांशी बोललो. प्रश्न असा पडत होता की इकडचे स्थानिक भूमिपुत्र आहेत, जमीन मालक आहेत, आपले हजारोनी एकर शेकडोनी एकर जमीन ही रिफायनरी प्रकल्पासाठी ते स्वइच्छेनं द्यायला तयार आहेत. मग नेमका विरोध कोणाचा आहे? मी काय सांगितलं, प्रकल्प येणार म्हटल्यानंतर काही लोकांचा पाठिंबा, काही लोकांचा विरोध असतोच ना. आणि त्यामध्ये आमच्या NGOनी लोकांची माथी भडकवलेली आहे, त्यांच्याला लोक काही बळी पडलेली आहेत. पण त्यांचं सुद्धा आम्ही मतपरिवर्तन करू शकतो, कारण ती माझी लोक आहेत, माझ्या मतदारसंघातली लोक आहेत. त्यामुळे त्यांचं सुद्धा मतपरिवर्तन करण्यासाठी निश्चितपणे मी पुढाकार देईन. साहेब, माझा अगदी शेवटचा प्रश्न आपल्याला, अगदी महिन्याभरानंतर आपला वाढदिवस देखील आहे. माझा शेवटचा प्रश्न इतकाच आहे साहेब आपल्याला की रिफायनरी प्रकल्प ह्या भागात आल्यानंतर राजापूरचं, रत्नागिरीचं चित्र नेमकं तुम्ही कसं पाहता? मी माझ्या सांगितलं 9 जुलैला माझा वाढदिवस हा वेगळा विषय आहे. परंतु माझ्या मतदारसंघामध्ये रिफायनरी प्रकल्प भविष्यामध्ये आला आणि प्रस्थापित झाला तर निश्चितपणे माझ्या मतदारसंघाचा पूर्ण चेहरा मोहरा बदलला जाईल. आरोग्य सेवा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, पिण्यासारख्या पाण्याचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी वृक्ष लागवडचा प्रश्न असेल, जे विविध प्रश्न जे लोकांना भेडसावत आहेत ते भविष्यामध्ये पूर्ण केले जातील. आणि माझ्या माहितीप्रमाणे माझ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 288 मधला माझा विधानसभा मतदारसंघ हा सुजलाम सुफलाम होईल. आणि भविष्यामध्ये निश्चितपणे या महाराष्ट्र नकाशावरती राजापूर तालुका, राजापूर मतदारसंघ एक आदर्श मतदारसंघ असेल असं माझं मत या ठिकाणी आहे. आपल्या सोबतीला होते राजापूर मतदारसंघाचे आमदार राजन साळवी. त्यांनी एकूणच रिफायनरी प्रकल्पामुळे राजापूर शहराचा नव्हे, रत्नागिरीचा नव्हे तर संपूर्ण कोकणाचा आणि अर्थातच महाराष्ट्राचा देखील अर्थकारणाला बळकटी भेटेल आणि कायापालट होईल अशा पद्धतीचा एक विश्वास आपल्याशी बोलताना व्यक्त केला. साईनाथ गावकर, कोकण शाही, रत्नागिरी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।